मित्रांनो, एका रात्रीमध्ये तुमचा कोरडा खोकला पूर्णपणे बरा करण्यासाठी रामबाण घरगुती उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला एक काढा करायला लावणार आहे मी. तुम्हाला हा काढा केल्यानंतर तुमची इम्युनिटी पॉवर वाढेल, तुमची सर्दी बंद होईल. सोबतच तुम्हाला जर श्वासोच्छवासाचा त्रास असेल म्हणजे श्वास घेण्याचा, तर तो सुद्धा म्हणजेच तो पण बरा होईल, तो सुद्धा नाहीसा होईल. म्हणजे तुम्हाला एकदम व्यवस्थित श्वास घेण्यास सुद्धा मदत होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला जो काढा करायचा आहे त्यामध्ये तुम्हाला सांगतो, 1 कप पाणी घ्यायचे. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये 2 लवंग टाकायचे, थोडेसे आले किसून टाकायचे, किसून किंवा ठेचून टाका, तसेच डायरेक्ट आले टाकू नका. त्यानंतर तुम्हाला लसूणच्या 2 ते 3 पाकळ्या टाकायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला 2 ते 3 काळी मिरी टाकायची आहे आणि ते तुम्ही एकदम मिश्रण व्यवस्थित उकळून घ्यायचे. त्यानंतर गाळून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळदसुद्धा मिक्स करा. मित्रांनो, हा काढा तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचा आहे आणि मित्रांनो, तुम्ही जर हा काढा पिलात तर तुम्हाला खूप शरीरात फायदा होतो, म्हणजे शरीराला खूप फायदा होतो. इम्युनिटी पॉवर वाढेल, कोरडा खोकला तर दुसऱ्या दिवशीच गायब होणार. हा एकदम रामबाण उपाय आहे. करून पहा, तुम्हाला फरक जाणवला तर नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुमचे चांगले चांगले रिप्लाय देण्यासाठी पुन्हा चॅनलवर येणार आहात. तर नक्कीच बाकीचे व्हिडिओसुद्धा नक्की मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जे की घरगुती उपायांबद्दल सांगितले आहे. थँक्यू आमचा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल.